नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स सी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। रोहिणी नक्षत्र संपला काय मग साधारण जून महिन्यात मृग नक्षत्राची सुरुवात होता। मृग नक्षत्र या पावसाळ्यातल्या 9 नक्षत्रांपैकी पहिला नक्षत्र। आणि ह्याकाच कोकणी भाषेत मिरग असा म्हणतात। पावसाची सुरुवात याच नक्षत्रापासून होता आणि म्हानानच पावसाळ्याचं आगमन सोहळो म्हणान कोकणी माणूस ह्यो मिरगाचो दीस मोठ्या उमेदीन साजरो करता। तसा बघूक गेला तर आपल्या पुऱ्या कोकणात 7 जून ह्यो मिरगाचो दीस मानलो जाता। पण खयच्या गावांनी ह्यो मिरग मृग नक्षत्रातल्या 15 दिवसातल्या पहिल्या ते शेवटच्या दिवसापर्यंत कधी साजरो केलो जाता। मिरग सुरू झालो काय निसर्गात होणारे बदल कोकणी शेतकऱ्याक शेताची कामा सुरू करण्याची चाऊल देतात। मिरगामुळे निसर्गात होणाऱ्या बदलाची सुरुवात जर खयची असतात तर ती म्हणजे जमिनीतून बाहेर येणारो लाल बावटो। कोकणातल्या लाल मातीत ह्यो मिरग दिसाक लागलो काय मगेच मृग नक्षत्र सुरू झाल्याची पहिली चाऊल लागता। मिरग सुरू झालो काय कोकणातल्या शेतकऱ्याची पेरणीची धावपळ सुरू होता। ही निसर्गाकडून शेतकऱ्याक मिळालेली एक प्रकारची बातमीच असता आणि शेतकरी मगे लगेच शेतीच्या कामाक सुरुवातही करतात। आणखी एक गंमत म्हणजे मिरगाच्या येळात जे कीटक आपणाक बघूक मिळतात ना ते वर्षभरात कधीच बघूक मिळत नाही। मात्र हाली जो शेतकरी ना वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक खतं वापरताना त्या खतांमुळे हे कीटक दिवसेंदिवस मात्र कमी होत चालले आहेत। याच दिवसातनी झाडांनी काजयांची लुकलुक बघूक गावता। रात्री खळ्यार चटेर निजान मोकळ्या आकाशात चमकणारे चांदणे आणि झाडार लुकलुकणारे ते काजिये म्हणजे एकसारखेच वाटतात। तेव्हा निसर्गाची दिवाळी बघण्याचो कधीच इसराक न येणारा अनुभव फक्त कोकणी माणसाकच बघूक मिळता। जणू निसर्ग आपण स्वतःच पाऊस सुरू होण्याचा स्वागत या निसर्ग निर्मित लाइटिंग ना करीत असता। मिरगाचो पाऊस पडलो काय चढणीच्या माशाचा तिकलानी कुर्ल्याचो रसो खाऊची मजा काय औरच असता। ही मजा फक्त कोकणी माणूसच अनुभवू शकता। पावसाची आणि धरणी मातेची कृपा हेल्या शेतकऱ्या रवाच्यासाठी गाराणा घालून मिरगाची राखण दिली जाता। या राखण्याचे 2 प्रकार असतात, एक म्हणजे तिकटी राखण आणि दुसरी म्हणजे गोडी राखण। तिकटी राखण म्हणजे कोकणातल्या प्रत्येक घरात मिरगाच्या राखण्यासाठी निसर्गात कोंबो दिलं जाता, तर गोडी राखण म्हणजे थोडक्यात शाकाहारी राखण। या गोड्या राखणेत भेंडेचो देठ कापून या धरणी मातेक अर्पण केलं जाता। मात्र दोघातली खयची जरी राखण दिली ना तर याच्यात एक गोष्ट मात्र कॉमन असता, ती म्हणजे नारळ। राखण्याची सुरुवात धरणी मातेच्या रक्षणकर्त्याक म्हणजेच राखणदाराक जाप म्हणजेच गाराणा घालण्यापासून करतात। बा देवा मेरेकरा महाराजा, माझ्या शेताच्या रखवालदारा दर वर्षासारखो आज जो तुका नाल कोंबो ठेवलेलो तो मान्य करून घे। गुराढोरांचा पोराढोरांचा शेतांचा रक्षण कर आणि तुझो यो मिरग यंदा मजेत करून घे रे महाराजा। तुझी कृपादृष्टी कायम असां दे रे महाराजा। या गाराण्यापासून शेत जमिनीचा रक्षण करणाऱ्या नाल कोंब अर्पण करतं म्हणून आमच्या शेताचा आणि कुटुंबाचा रक्षण कर। या साकडा रखवालदाराक घातला जाता। त्याच्यानंतर तोच कोंबो चुलीवर शिजवून सगळे एकत्रित मिळून चवीन खातात। राखण देण्यासाठी वाडीतल्या बाकीच्यांका पण आवर्जून बोलायला जाता। मिरगाची राखण देऊन झाली का शेतकरी आपल्या कामाक मोकळो जाता। कोकणातल्या या शेतकऱ्यां पूर्वापार चलत इलेली आगळी परंपरा अजूनही जपत ठेवल्याना आणि म्हणूनच की काय जगाच्या पाठीवर कोकणाची ही ओळख अजूनही कायम हा। अंकिता घावनळकर, कोकणशाही, कुडाळ। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।